नमस्कार मैत्रिणींनो, ओवी किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहे पावसाळा स्पेशल बटाटा भजी। ते कशी बनवायची, काय करायचं ते या दिवसात खाल्लेले खूपच छान लागतात, आवडतात पण सगळ्यांना, लहान पोरांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण खातात। तर आज आपण ते बघूया काय काय करायचं, कसं करायचं ते। तर आपण बारीक गॅसवर तेल गरम करायला ठेवले कढईमध्ये आणि आता आपण बटाटा एक असा छान जास्त पातळ नाही चिरला, असा जास्त जाड पण नाही, अशा पोळी करून घेतल्या आणि गार पाण्यात ठेवले, त्यामुळे तो कडक झालेला आहे छान। आता आपण हा काढून फडक्यावरती थोडासा सुकवून घेणार आहे। आपण छान पसरून ठेवले आणि वरण आपण असं फडक्याने छान दाबून थोडेसे कोरडे होतील, म्हणजे त्याला पाण्याचा अंश जास्त राहायचा नाही। तर आपण हे नुसते पुसून घेतले बटाट्याचे काप आपले। तर आता हे डाळीचं पीठ आपण घेतले, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, ते आपण एक वाटी घेतलेले, साधारण 200 ग्रॅम पीठ आहे आपलं। त्याच्यामध्ये आपण थोडासा ओवा घालणार आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी चालतो। थोडासा अर्धा चमचा ओवा घ्यायचा, हातावर असा क्रश करायचा आणि तो घालायचा, कारण डाळीचं पीठ आपण खातो त्यामुळे काय होतं, पोटाला पण बरा असतो। हिंग, डाळी, ओवा हे आपल्याला पोटाला चांगलं असतं, म्हणून आपण ते खातो। थोडंसं तांबडं तिखट, मिरची पावडर आहे आपली, थोडीशीच घालायची, जास्त नाही घालायची। आणि हळद आवडत असली तर, पण हळदीने कलर छान येतो म्हणून आपण हळद घालून घेऊया। आणि एक चमचा मीठ घेतले, मीठ बेताने घालायचं, कारण काय होतं, खारट झालं की मग वस्तू वाया जाते। आणि आपण एक चिमूटभर सोडा घेतलेला आहे, खायचा सोडा, तो आपण घालून घेऊया आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला। आणि पाणी, एक वाटी पाणी घेतलेले आपण, हळूहळू पाणी घालून आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं छान। हे मिक्स करून घेतलं, छान होतात ही भजी, टम्म फुगलेली भजी आपल्याला आवडतात सगळ्यांना। आणि एक मोठे काप असले की छान लागतात ती भजी, आपल्याला खायला पण आवडतात सगळ्यांना। आता हे थोडं थोडं पाणी घालून आपण हे छान पीठ चाळून घेतलेले आपण, त्यामुळे काय होतं, गाठी नाही होणार जास्त, लागलं तर नंतर पीठ घेता येईल, पण असं चाळून घेतलं म्हणजे एकसारखं बॅटर बनवून घेता येईल, मऊ एकदम। आता हे छान आपण हलवून घेतले, ह्याची अशी कन्सिस्टन्सी पाहिजे, म्हणजे ते काय होतं, व्यवस्थित असलं पीठ आपल्याला ह्या बटाट्याच्या कापांना बसलं पाहिजे, म्हणून पिठाची अशी लेवल ठेवायची। आणि बटाटा असं सुकवून घेतला की याला पीठ चिटकतं, म्हणून आपण असं थोडासा सुकवून घेणार त्याला। तर आता हे आपलं पीठ तयार झालेलं आहे, आता आपण भजी तळूया। तेल आपले गरम करत ठेवलेलं आहे आपण। आता आपण याला पीठ छान लावून घेऊया भजीला, बटाट्याचे काप केले त्याला छान असं असं गुळगुळून घ्यायचं आणि सोडायचं त्याच्यामध्ये। एका वेळेस 3-4 भजी आपल्याला सोडायची, म्हणजे काय होतं, जास्त गर्दी झाली की मग तळल्या जात नाही ना, म्हणून आपण आता आपली छान भजी अशी फुगली चांगली टम्म। तर आपण दुसऱ्या साईडनी पण पलटून घेतली आणि दोन्ही साईडनी जरा हलवून चांगली भाजून घ्यायची, म्हणजे काय होतं, आतला बटाटा छान शिजला जातो। आणि आतनं पण छान, वरण कुरकुरीत लागतात आणि आतनं ह्याच्यात थोडंसं आपण तांदळाचं पीठ घातलं ना तरी चालतं, ते मी आता सांगायचं राहिलं, घातलं पण नाही मी, पण घातलं तरी छान होतात ही भजी। हे आता आपले तळून झालेले आहेत छान, तर आपण हे काढून घेऊया। तर आता तयार आहेत आपली ही बटाट्याची भजी, छान कुरकुरीत झालेली आहे आणि आतनं एकदम मऊ झाली, त्याने वरण एकदम अशी कडक झाली, तशी छान भजी झालेली आहे। तर तुम्ही पण नक्की अशी करून बघा, तुम्ही कशी खाऊ शकता, त्याला पावाबरोबर, ब्रेड बरोबर खाल्ली तरी छान लागतात, तोंडी लावायला खाल्ली तरी छान लागतात, चहाच्या वेळेस खाल्ली तरी छान लागतात। त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा।
आणि ओवी किचन पाहत राहा. तोपर्यंत धन्यवाद.